नमस्कार, पुरंदर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे। जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी। पुरंदरमध्ये कोरोना रुग्णांचा उच्चांक, पुरंदरमध्ये 45 तर सासवडमध्ये 29 रुग्ण। सासवडच्या ग्रामीण रुग्णालयात 125 व्यक्तींच्या स्वॅबची तपासणी करण्यात आली, त्यापैकी 47 व्यक्तींचा अहवाल कोरोना पॉझिटिव्ह आल्याने खळबळ उडाली आहे। सासवड 29, सोनोरी 3, गुळुंचे 1, जवळ अर्जुन 2, मांडवी 2, जेजुरी 2, बेलसर 1, नाझरे 1, केतकावळे 1, वाघापूर 1, टेकवडी 2 अशी रुग्णसंख्या आढळून आली। परिंचे येथे महिला दिनाच्या निमित्ताने सरपंच व प्रथम नागरिक ऋतुजा जाधव यांनी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते, त्यास प्रचंड प्रतिसाद मिळाला। परिंचे गावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी महिलांचा सहभाग आवश्यक असल्याचेही सरपंच ऋतुजा जाधव यांनी सदर प्रसंगी सांगितले। NIA अटकेनंतर सचिन वाझे यांना पोलीस दलातून निलंबित करण्यात आले आहे। मनसुख हिरेन प्रकरणाचा तपासही NIA जाण्याची शक्यता। दिवे, पवारवाडी व झेंडेवाडी येथील अनेक वर्षे प्रलंबित असलेल्या रस्त्याच्या कामासाठी ग्रामपंचायत निवडणुकीत दिलेल्या आश्वासनाप्रमाणे आमदार संजय जगताप व युवा नेते बाबा जाधवराव यांच्या शुभहस्ते विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला आहे। बाबूराव सर्जेराव दरेकर वय 73 वर्षे राहणार आंबळे दरेकर मळा व सचिन बाबूराव दरेकर वय 36 वर्षे या बापलेकांचा आग्या मोहोळ्याच्या माशा चावल्याने मृत्यू। बाबूराव सर्जेकर दरेकर हे आपल्या शेतात नेहमीप्रमाणे काम करीत होते। मुलगा सचिन बाबूराव दरेकर आपल्या आई, पत्नी, 2 मुली व 1 मुलासह गाडीत शेतामध्ये आले व चिंचेच्या झाडाखाली गाडी लावली। त्यावेळेस झाडावरील आग्या मोहोळ्याच्या माशांनी सर्वांना चावा घेतला। सचिनने वडिलांना सासवड येथे दवाखान्यात नेत असतानाच उपचारापूर्वीच त्यांचा म्हणजेच बाबूराव दरेकर यांचा मृत्यू झाला व सचिन यास 2 तासांनी हार्ट अटॅक येऊन रुग्णालयातच त्याचा मृत्यू झाला। लेकींनी केला वडिलांचा अंत्यविधी। निरा येथील अशोक श्रीरंगराव बाबर वय 75 वर्षे यांचे प्रदीर्घ आजाराने 12 मार्चला शुक्रवारी निधन झाले। मुलगा नसल्याने अंत्यसंस्कार कोणी करावयाचा हा प्रश्न निर्माण झाला। आत्याच्या कन्या डॉक्टर ज्योती प्रवीण यादव व चिरंजीव बापू गायकवाड यांनी मुलींनीच अंत्यविधी करावा असा प्रस्ताव मांडला व नातेवाईकांनीही तो मान्य केला। धाकट्या मुलीने रोहिणी प्रकाश वाघ यांनी मुखाग्नी द्यावा असे ठरले। निरेच्या भुजबळ कुटुंबातील लेकींनी 10 जुलै 2016 रोजी पहिल्यांदा असा अंत्यविधी केला होता। दुसऱ्यांदा निरेकरांनी अशा पद्धतीने वडिलांचा अंत्यविधी मुलींनी केलेला पाहिला। आज राज्यात 15,000 जास्त कोरोना रुग्ण आढळले आहेत। मुंबईत राजकीय हालचालींना वेग। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी घेतली वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट। त्यानंतर पवार साहेबांनी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानामध्ये राष्ट्रवादीच्या मंत्र्यांशी चर्चा केल्याने मोठी उलताप आलत होण्याची शक्यता। अनिल देशमुखांच्या गृहमंत्रीपदावर टांगती तलवार, चर्चेला उधाण। खेडमध्ये माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील व आमदार दिलीप मोहिते यांचे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप। शिवाजीराव आढळराव भाजपात जाण्याची शक्यता। आमदार दिलीप मोहितेंच्या आरोपाने वातावरण चिघळले। राष्ट्रवादी परवीर सिंहाच्या तर शिवसेना अनिल देशमुखांच्या हकालपट्टीसाठी आग्रही। राज्यात वॅक्सिनचा तुटवडा नाही, लसीकरणाचे काम योग्य प्रकारे सुरू आहे। 60 वर्षावरील नागरिकांना व 45 वर्षावरील कोमोरबिटीज असलेल्या लोकांना कोरोनाचा धोका जास्त आहे, या सर्वांनी वॅक्सिन करून घ्यावे, राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांचे आवाहन। दररोज 1.25 लाख लोकांना लसीकरण करण्यात येत असल्याचेही त्यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली।